नमस्कार, मी प्राध्यापक सुरेश गायकवाड शेटफळेकर आज आपणासमोर महाराष्ट्र प्रसिद्ध माणदेशी गझलकार कवी सुधीर इनामदार यांची कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे बाप. आपणास ही कविता आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ग्रुपवरती पाठवा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, हे आपणास नम्र विनंती. ऐकूया तर बाप कविता. बाप. बाप बाप म्हणजे बाप असतो. बाप म्हणजे बाप असतो, अखंड एक व्याप असतो. बाप म्हणजे बाप असतो, अखंड एक व्याप असतो. पुण्याईनं काठोकाठ भरलेलं तो माप असतो. पुण्याईनं काठोकाठ भरलेलं तो माप असतो. बाप म्हणजे सावली असतो. बाप म्हणजे सावली असतो आणि बाप सुद्धा माऊली असतो. आभाळ मायेचं छत असतो, जगण्यासाठी पत असतो. घरदार फुलवणार बाप म्हणजे खत असतो. बाप म्हणजे झाड असतं. बाप म्हणजे झाड असतो, खोल नितळ आड असतो. जमिनीतलं मूळ असतो, प्रत्येकाचं कुळ असतो आणि घरासाठी व्याकुळ असतो, सदैव व्याकुळ असतो. कठोर धाक दाखवणारा बाप आतून मात्र गूळ असतो. आतून मात्र गूळ असतो. बाप म्हणजे पुण्य असतो. बाप म्हणजे पुण्य असतो. घरात बाहेर धन्य असतो. घरासाठीच झटत असतो. लवकर पहाटे उठत असतो आणि झाडासारखा वठत असतो. आणि रडता येत नाही म्हणून, त्याला रडता येत नाही म्हणून आतल्या आत फुटत असतो. आतल्या आत फुटत असतो. बाप म्हणजे चाक असतो. बाप म्हणजे चाक असतो. घरासाठी धाक असतो. सुरीवरचं बोट असतो आणि विहिरीवरची मोठ असतो. आणि बोलता येत नाही म्हणून शिवून टाचले ओठ असतो. बाप म्हणजे, अरे बाप म्हणजे लेकराचं गच्च भरलं पोट असतो. त्याला स्वतःला जेवायची गरजच नाही. लेकरू जेवलं तर त्याचं पोट भरलं असं समजा. बाप म्हणजे धग असतो. बाप म्हणजे धग असतो, मनगटातले रग असतो. कर्तव्याचं भान असतो. वावरामधलं धान असतो. नांगरावरचा प्राण असतो. बाप म्हणजे प्रत्येकाच्या उंबरठ्याची शान असतो. बाप म्हणजे प्रत्येकाच्या उंबरठ्याची शान असतो. बाप म्हणजे बळ असतो. बाप म्हणजे बळ असतो, काळजामधली कळ असतो. संकटावर मात असतो, उजेडाची वात असतो, हातामधला हात असतो. आणि कवी पुढे म्हणतायत, लेकराच्या सुखासाठी घामामध्ये आयुष्यभर न्हात असतो. घामामध्ये न्हात असतो. अरे असा आपला बाप
असा आपला बाप कधी थकलाच तर, भागलाच तर त्याला कोपऱ्यामध्ये टाकू नको. असा आपला बाप कधी थकलाच तर, भागलाच तर त्याला कोपऱ्यामध्ये टाकू नकोस आणि किड्यासारखा फेकू नकोस. खांद्यावरती खेळवलेलं, अरे तुझं लहानपण आठव जरा. तुला खांद्यावरती खेळवलेलं, बोट धरून चालवलेलं, वाढवलेलं, जगवलेलं, घास घास भरवलेलं. अरे थोडं तरी आठवत जा, थोडं तरी आठवत जा. थरथरणाऱ्या हाती त्याच्या तुझा मायेचा हात दे. आता थकला भागला बाप एकदा तुझ्या काळीज घरात आत घे, काळीज घरात आत घे, काळीज घरात आत घे.